हाय फ्रेंड्स, मी अनुपमा. स्मार्ट वुमनच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा एपिसोड आहे फॅशन स्पेशल. चला तर मग सुरुवात करूया. साडी आणि ड्रेसेस मध्ये सध्या ट्रेंड आहे तो जूट वेअरिंगचा. सिम्पल दिसणारं मात्र तरी सुद्धा रिच लुक देणारं हे कलेक्शन खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी सुजाता कामत, सौंदर्य मंत्रा एथनिक स्टुडिओ परेल इथे आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जूट या फॅब्रिकबद्दल काही क्रिएशन दाखवणार आहे. त्यामध्ये जसं सिल्क, कॉटन हे जसं नॅचरल फॅब्रिक आहे, तसं जूट देखील एक नॅचरल फॅब्रिक आहे. तर त्यापासून बनवलेले काही कुर्ते, काही साड्या आणि ड्रेस मटेरियल हे मी तुम्हाला दाखवू शकते. जूट या फॅब्रिकपासून बनवलेले काही कुर्ते, साड्या आणि ड्रेस मटेरियल मी तुम्हाला आता दाखवू इच्छिते. तर त्यामध्ये बनवलेला हा एक कुर्ता आहे. हा कुर्ता तुम्हाला पूर्णपणे पूर्ण नॅचरल जो कलर असतो जूटचा क्रीम बेसमध्ये, त्याच्यामध्येच बेसिक कलरमध्येच बनवलेला आहे. आणि हा थोडा लॉंग ट्रेंडमध्ये जो हल्ली कराची पॅटर्नमध्ये जे कुर्ते वापरतात त्या पॅटर्नमध्ये केलेला आहे. दुसरा कुर्ता आपण बघणार आहोत हा आहे थोडा इंडो वेस्टर्न पॅटर्नमध्ये. ह्याला साईड पॉकेट्स दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याला स्टोनची बटन्स लावलेली आहेत, त्याच्यामुळे हा थोडा पार्टीवेअर पण तुम्ही करू शकता कुर्ता. आणि ह्याला इथे तुम्ही लेगिंग्स किंवा जीन्सवर ट्राय करू शकता. तिसरा कुर्ता जो आहे आपण बघणार आहोत हा ब्लॉक प्रिंटेड कुर्ता आहे. म्हणजे ही जी ह्याच्यावरची नॅचरल प्रिंट नाही आहे, ही ब्लॉक प्रिंट केलेली आहे आणि वारली डिझाईनमध्ये घेतलेली आहे ही प्रिंट पूर्ण. तुम्ही बघू शकता ह्याला पूर्ण जे ह्याचं पॅनल आहे ते वारली प्रिंटमध्ये घेतलेलं आहे. तसंच बॅकला सुद्धा तेच डिझाईन आहे. आणि ह्याला अबला वर्क, हलकंसं नाजूक काम जे अबला वर्क केलं जातं ते केलेलं आहे. आणि रेशममध्ये बटन्स लावलेली आहेत, रेशम थ्रेडमध्ये. नंतर एक कुर्ता आपण बघणार आहोत तोही ब्लॉक प्रिंटमध्येच आहे. कलमकारी प्रिंट जी येते त्याच्यावरनं इन्स्पायर करून त्या डिझाईनवरनं ही प्रिंट घेतलेली आहे. हे पूर्ण ब्लॉक प्रिंटेडचे पॅनल्स आहेत. हे आपण सर्व आता कुर्ते पॅटर्न्समध्ये बघितले जूटमधले. तर जूटमध्येच आपण काही ड्रेस मटेरियल्स पण बघणार आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवीन. हे सगळे जूटमधले ड्रेस मटेरियल आहेत. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं सांगेन मी तुम्हाला, हे जूटमध्ये ब्लॉक प्रिंट केलेले टॉपचं फॅब्रिक आहे. ह्याच्यावरती तुम्ही ॲक्सेसरीज काही हायलाईट करून ह्या सिम्पल ड्रेस मटेरियलला सुद्धा छान इन्हान्स करू शकता. ह्याला मी बाटिकचं सलवार आणि दुपट्टा कॉम्बिनेशन घेतलेलं आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. हे याला ग्रे आणि ब्लॅक कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतं. आता आपण जूट आणि बाटिक ह्याचं कॉम्बिनेशन बघितलं जे आपण त्याच्यामध्ये ड्रेस मटेरियल बनवले. तर आता मी तुम्हाला ड्रेस मटेरियलमध्येच आणखीन एक व्हेरिएशन जूटमध्ये जे केलेलं आहे चंदेरी आणि जूट ते मी तुम्हाला दाखवू इच्छिते. हे तुम्हाला मी चंदेरी हा जो टॉपचं फॅब्रिक आहे ह्याचं ते चंदेरीमध्ये आहे. आणि ह्याच्यावरती तुम्ही अगदी बारीक जवळ न बघाल तर तुम्हाला दिसेल मधुबनी जे प्रिंट असते, डिझाईन असतं, त्याच्यामध्ये हे ब्लॉक प्रिंट केलेलं आहे फॅब्रिक. आणि हे बेसिक क्रीम कलरमधलं चंदेरी आहे. आणि त्याला कॉम्बिनेशनमध्ये मी हे पिंक आणि हा जो दुपट्टा आहे ह्याचा हा तुम्हाला मला दाखवायला आवडेल. हा पूर्ण जूटचा दुपट्टा आहे आणि त्याच्यावरती पूर्णपणे फिगर ब्लॉक प्रिंटेड केलेला आहे. तुम्ही बघाल तर ह्याच्यावरती पूर्ण फिगर तुम्हाला दिसेल दुपट्ट्यावरती जी ब्लॉक प्रिंट केलेली आहे. आता समर सीझन आहे त्यामुळे सगळ्यांना लाईट सोबर कलर जेवढे वापरता येतील तेवढं चांगलं आहे. त्याच्यासाठी ह्याचा बेसिक कलर मी क्रीम ठेवलेला आहे आणि कॉम्बिनेशन त्याला ब्राईट कलरचं घेतलेलं आहे. आणि हे तुम्ही पार्टीवेअरसाठी पण हा सूट मटेरियल तुम्ही वापरू शकता. आणि जवळनं बघाल तर तुम्ही ह्या ब्लॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण मधुबनीचे जे डिझाईन असतं ते अगदी अत्यंत नाजूक पद्धतीने ब्लॉक केलेलं आहे. क्रीम आणि पिंक कॉम्बिनेशन बघितलं आपण, तसंच हा लेमन कलर म्हणजे येल्लो कलर आणि क्रीम कलरचं एक कॉम्बिनेशन पण आहे. त्याचंही डिझाईन त्याच पद्धतीवर आहे. आणि ह्याच्यावरती हे डिझाईन जे आहे ब्लॉक प्रिंटचं ते जास्त हायलाईट होतं, तुम्ही बघू शकता. प्रत्येक दुपट्ट्यावरती वेगवेगळ्या डिझाईन्स घेतलेल्या आहेत.
आता आपण बघितलं याच्यामध्ये दुपट्टा जो होता तो जूटमध्ये आहे आणि याचा कुर्ता जो आहे कुर्ताचं जे फॅब्रिक आहे ते चंदेरीमध्ये आहे. आता दुसरं जे तुम्हाला मी दाखवणार आहे त्याच्यामध्ये टॉप आहे त्याचा तो जूटमध्ये आहे आणि ह्याचे दुपट्टे आहेत ते चंदेरीमध्ये आहेत आणि चंदेरीवरती हे असंच ब्लॉक प्रिंट आणि डिझायनिंग केलेलं आहे. हे आपण आता ड्रेस मटेरियल बघितले तर आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये चंदेरी आणि जूट ह्या कॉम्बिनेशनमध्ये काही साडीज पण दाखवली होती. अशा पद्धतीच्या साड्या आहेत ज्याच्यामध्ये चंदेरी आणि जूट ह्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये साडी जी आहे पूर्ण ती चंदेरीमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये जूटचं विविंग जी आहे ते बॉर्डरमध्ये घेतलेलं आहे आणि पूर्ण ब्लॉक प्रिंटेड साडी आहे ही. या साडीचा ओरिजिनल जो कलर आहे तो असा प्लेन आहे. त्याच्यामध्ये हे संपूर्ण ब्लॉक प्रिंट कॉम्बिनेशनमध्ये घेऊन ही साडी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस ह्या कलरचा येईल तुम्हाला आणि हा पूर्ण पदर येईल. तुम्ही बघत असाल तर ह्या साडीचा ओरिजिनल कलर जो आहे तो पीच कलर आहे आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन घेतलं आणि पीच आणि पिंक हे जे हटके कॉम्बिनेशन आहे ते ह्या साडीमध्ये घेतलेलं आहे आणि पूर्ण त्याला ब्लॉक प्रिंट केल्यानंतर ह्या साडीचा लुक असा दिसेल तुम्हाला. आणि हा जो पीच कलर प्लेन दिसतोय हा तुम्हाला ब्लाऊज पीसमध्ये येईल म्हणून त्या साडीचा लुक एकदम नेसल्यानंतर तुम्हाला हटके दिसेल. ह्याच्यामध्ये अजून एक कॉम्बिनेशन आणि प्रिंट वेगळ्या पद्धतीची आहे. लोटस डिझाईनमध्ये आहे आणि इकत ही इकतची जी बॉर्डर येते ती घेतलेली आहे ह्याच्यामध्ये ब्लॉक प्रिंट करून तुम्ही बघू शकता. पटोला किंवा इकत जे म्हणतो आपण टॅप डिझाईनमध्ये ही बॉर्डर घेतलेली आहे आणि ह्याचा बेसिक कलर पूर्ण ब्राईट पिंक कलर आहे. आता जे मी तुम्हाला जूटचं कलेक्शन दाखवलं ते समरसाठी अतिशय योग्य आणि कूल आणि कम्फर्टेबल कलेक्शन आहे. ते तुम्ही समर सीझनमध्ये ट्राय करू शकता. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.